भांडत राहा पण खंडत राहू नका. आणि सगळ्या बायांना मला विनंती करायची आहे, बायांनो अंगभर कपडे घाला ने, ब्लाऊज लई बांडे बांडे झालेले का तुमचे, घेणं नाही देणं नाही. नवरा मोठीच्या मोठी साडी आणते तुम्ही फाडूनच टाकता, घेणं नाही देणं नाही. आमची संस्कृती 7 कप्प्यात झाकलेली आहे बेटा. नका उघडं अंग टाकू रे, गरज नाही गरज नाही. विद्रूप दिसताय तुम्ही. हे बघा ना, मी नऊवारी, मी परदेशात सुद्धा नऊवारीच जाते. मला पाहिलं की परदेशातले लोक आपले महाराष्ट्रातले जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र. अरे नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. ज्या जिजाऊचं आपण नाव घेतो, आमची संस्कृती 7 कप्प्यात झाकली बेटा. हात उघडे टाकू नका माझ्या बाळ. तुमचा आदर्श लहान लेकरं घेतायत, तुम्हीच बदलायला लागलाय तर देशाचं वाटोळ. तुम्ही माता आहात, माता. मी जेव्हा अमेरिकेत सुरुवातीला गेले ना, तर मला खूप भीती वाटत होती. सारखं वाटत होतं इमान बत्कन पडलं तर काय घ्या. ते पडले नाही. तिथे गेल्यावर घाबरले, अयो अशी अमेरिका होय. मनातून आवाज आला, काळजातून, चुकते सिंधू ताई, घाबरलीस. तू ज्या देशातून आली त्या देशाला भारत माता म्हणतात, विसरलीस. तुझ्या देशाला माता म्हणतात, अमेरिकेला मावशी पण म्हणत नाही. जा. अरे ठोकलं भाषण ना, आली पळून. म्हणून एक लक्षात ठेवा, पोरींना शिकवायचं असेल तर मास्तरनीनो तुम्ही सुद्धा अंगभर कपडे घाला. मला अधिकार आहे तुम्हाला बोलायचं बेटा. हम करे सो कायदा. शिक्षण म्हणजे उशृंखल होणं नाही, शिक्षण म्हणजे पातळी सोडणं नाही, शिक्षण म्हणजे विद्या विनयन शोभते. हे लक्षात ठेवा बेटा. शुभाषित आहे. तुमच्याकडे बघून समोरच्याला मादी वाटायला नको, माय आठवायला पाहिजे. तर तुम्ही जगलात माझ्या बाळांनो, तर तुम्ही जगलात. मला आता परदेशात गेली की जोरात ओरडतात पोरं महाराष्ट्राचे, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट. आणि काय क्वालिटी येते मला. अरे म्हणून दिसतं कसं महत्त्वाचं नाही, असतं कसं ते महत्त्वाचं आहे. आपण सावित्रीचं नाव सांगतो बेटा, नऊवारीत होते. राष्ट्रमाता जिजाऊचं नाव सांगतो रे, जिने शिवा घडवला रे, नऊवारीत होती. अहिल्याबाई होळकर, जिने बांधलेल्या घाटाचा चिपुरा उडला नाही, नऊवारीत होती. रमाई आमची आंबेडकर, अरे आसवांसी भाताचे शीतक कालवून खाल्ले त्या माऊलीने. नवरा तर परदेशात होता, त्यामुळे आंबेडकरांपेक्षा रमाई मोठी आहे, लक्षात ठेवा. अरे ही बाई आहे, माई आहे, आई आहे, आई आहे बेटा. आईपेक्षा कोणी मोठं नसतं रे. म्हणून एक लक्षात ठेवा माझ्या बाळ, जगा, जगवा, जगू द्या, पुढे जा, पण मागं वळून पहा रे. त्याची आज गरज आहे बेटा. आजकाल तर एवढं वाढलं ना, काय काय रे, कसं होईल देशाचं, चिंता वाटते रे बाबा. आजकाल सगळीकडे ते सैराटच सुरू झालं. अरे तुमच्याकडे सुरू